बोरं. तांदळाची बोरं. तांदळाची बोरं. आता आपण गावामध्ये येऊन गावच्या पद्धतीची बोलली आहे. पण आजीच्या आजी बनवतात आहे. हे काय शेर माप शेर शेर बोलतात. आणि ती दुसरी आहे ना पायली पण आहे. पायली पूर्वीचे माप ना आपले. हा. आता तिकडे कसं किलोवर घेतात. हे आपल्याला किती माप घ्यायचे? हे 2 शेर. वाकडतोय तांदूळ बोरं करायला. तांदळाची बोरं. तांदळाची बोरं बनवणार. जुनी रेसिपी जुन्या माणसांकडून. आणि हे मस्तीला बोलवलेले आहे. ह्या कोण हो? ह्या कोण? आस्ती उतर. हे चांगलं धुतलं की पाणी त्यातूनच खाली पडतंय ना. ही रोवळी धुते. आज नारळ सगळे दागिन काढून चोपवला. आता काय करायचं त्याला आपण? ते सगळे पाणी निचलून होऊन दे. हा. मग जरा असं रुंद करून ठेवायचं. जरा वाळून देत ना कपड्यावर. ऊन नाही लावायचं. सुकवायचे पण उन्हाने नाही सुकवायचे. आता साधारण वाढलं का भाजाय घ्यायचं. डसले ना त्या तर सर्व चिकटलेत ना त्याला. कोणाला गुरं पण येते. आता आपल्याला सर्व भाजून घ्यायचे आहेत ना. याचे सर्व भाजून घ्यायचे. लाल होईपर्यंत भाजायचे ते तांदूळ. थोडे थोडे घेतले ना मग पटापट भाजतात. तुमचं नाव परत सांगा आम्हाला. तुला ते ना केचर चालू. आता एवढं भाजायला एवढं टाइम लागला तर ह्याला भाजायला किती टाइम लागेल? 1 तास लागेल. तांदूळ लाल झालेत ना आता. व्हिडिओ आहे ना तिथल्या इथं होईल. ते तिकडे खडाबडा चाललाय. तिकडे शेफ काय करतात आहेत? निताचं गॅसवर काहीतरी चाललंय. ते म्हणतात आम्हाला आमच्याकडे कॅमेरा फिरवा म्हणून आवाज करतात आहेत. म्हणून भांड्याचा आवाज. गावाला साखरेचा तोटा. गावाला साखरेचा तोटा. इथं गावाला यावे होते. इथं गावाला यावे होते. हे गुळ आहे. बोरासाठी गुळ पाहिजे ना. बोरं बनवायचे त्याला. मग त्यास किसून घेतला ना मग तो लवकर जिरतो. मग असं ढेप आहे ना गुळ आहे ना तर किसून घ्यायचा. हे काय पीठ आणलंय. हे काळे आणि पांढरे तीळ त्यात मिक्स करायला. हा म्हणजे काळे पण दिसतील चांगली. गुळ बुडणार नाही गुळ अजून करत पाहिजे ना. पाहिजे. गुळ मलाचं काम चालू आहे आपल्या पिठात. इकडे रात्रीसाठी भाकरी होते. तिकडे तीन भाज्या. पीठाने कडकडत आहे. उडतात एकदम. नाचायला लागले ते. टाकलेले. तीळ टाकले का त्यात? भाजलेले. बाजून तीळ टाकले. गुळ टाकला. आमच्या गावाने मग बापरे काम करतात. मग आमचा बाबा घरात काम करतो. मदत करतो घरात माहितीये. खोबरा घालतो हे आता बघ दाखव. तिळामध्ये. हे खोबरा मग टाकला. आमच्याकडे खोबऱ्याशिवाय तुमचा पदार्थ होत नाही. तूप आणि तूप जरासं. आपला तूप घरी बनवलेला हा. गरम करून नाही टाकायचा. असंच टाकायचा. तूप टाकलेलं बोरामध्ये 2 चमचे. त्याला दाखवतो. गुळ भाजायला घेऊ. चव लागायसाठी मीठ टाकलंय थोडस. गरम पाणी कोमट करून घेतलंय. कोमट पाणी ना. हा म्हणजे थोडा गरम केलाय. आपल्याला गोळा करायचा असेल हा, चपातीला कसं गोळा करतो तसं. गोळा करायचा. 1 किलो तांदूळ, अर्धा किलो गूळ, 50 ग्राम तीळ, 2 चमचे तूप, चवीपुरतं मीठ, कोमट गरम पाणी. आता पीठ मळून ठेवते. थोड्या टायमात करायचे. बोरांचं पीठ कालं ढाकण घालून ठेवतो अर्धा तास झालाय. पीठ ठेवलेला होता. आता करायला घेतलंय. आता त्याचे आम्ही छोटे छोटे गोळे बनवतो म्हणजे बोरं बनवतो.
आणि पीठ कसा असतो असं थोडा फसफशीत असतो. ते म्हणजे असे हळू फिरवून आहे ना असे हळू असे गोळ करायचे म्हणजे ते आपले आपण गोळ बनतात. हे बघ असे फुटतात, दाबली ना असे फुटतात कारण ते पीठ आहे ना फसफशीत आहे ना म्हणून. हा होय होय दर करू दे घे. आम्ही आहे ना तेव्हा आमची आई बनवायची ना बोरं ते आम्ही खिशात घेऊन आहे ना खात जायची, खिशात ठेवायची बोरं. असं काढू नको. ते बोरं तळायचं काम चाललंय. गरम आहे. इकडे बघा, इकडे बनायचे अजून काम चालू आहे. चांगली मम्मी हातपाय ताणून बसली आहे. पाय दुखतात. किती बनवले, एवढे बनवले आम्ही. आणि ते अजून ताटामध्ये तळून झाले ते. तलतात इकडे. गरम असेल ना, दाखव बाबू. बोरं सगळी तळून झाली पप्या. सर्व झाली ना, आता एवढी राहील. कोकणातली बोरं कमेंट येत होती आपल्याला. हे आमच्या काकू आहे. या बोरं बनवलेली आहे अर्धा तास पीठ ठेवून. एकदम मस्त छान झाले ते पण जात्यावर दळून. यम्मी.